बुऱ्हाणपूर मुघलांचे एक समृद्ध शहर, फारुखी नवाबांच्या दगाबाजीच्या आणि विश्वासघाताच्या पायावर उभं राहिलेलं शहर. सन 1600 मध्ये अकबराने जिंकलं. पुढे शहाजहान आणि औरंगजेब यांचा देखील या शहराशी घनिष्ठ संबंध होता. शहाजहानची पत्नी मुमताज महल बाळंतपणात इथंच वारली. तापी नदीच्या दक्षिण तीरावर आहूखान्यातील एका इमारतीत तिचे शव 6 महिने ठेवले गेले. औरंगजेबाच्या दोन्ही बहिणी रोशनआरा आणि गोहरआरा यांचाही जन्म बुऱ्हाणपूरचा. औरंगजेबाची दोन्ही मुलं आझम आणि मुअज्जम यांचाही जन्म बुऱ्हाणपूरचा. हिराबाई आणि औरंगजेबाचा संबंधही इथंच आला. हीच जैनाबादी महल पुढे इथंच वारली. तिची कबर आजही बुऱ्हाणपूर इथं आहे. थोडक्यात मुघलांच्या दृष्टीने दक्षिणेचे द्वार असलेले हे बुऱ्हाणपूर अत्यंत महत्वाचे शहर. बुऱ्हाणपूर शहराला तटबंदी होती. नवाबपुरा, बहादूरपुरा, खुर्रमपुरा, कर्णपुरा, शहाजंगपुरा असे एकूण 17 पुरे मुघल काळात बुऱ्हाणपूर शहराबाहेर होते. त्यातील बहादूरपुरा हा सर्वात श्रीमंत वस्तीचा पुरा होता. सोनं, चांदी, हिरे, माणकं, जड जवाहीर, उंची वस्त्र, उत्तम कापड चोपड, अत्तर या सर्वांच्या व्यापाराचे प्रमुख केंद्र म्हणजे हा बहादूरपुरा. बुऱ्हाणपूर ही त्या काळच्या धनदांडग्यांची कुबेर नगरीच म्हणता येईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे गडगंज संपत्ती असलेले मुघलांचे समृद्ध शहर सुरत हे 2 वेळा लुटले होते, त्याप्रमाणे शंभूराजांनी बुऱ्हाणपूर लुटीची मोहीम आखली. सरनौबत हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली 30 जानेवारी 1681 रोजी अचानक मराठी फौजांनी बुऱ्हाणपूरवर हल्ला चढवला. खान जान बहादूर खान कोकलताश हा मुघल अधिकारी बुऱ्हाणपूरचा सुभेदार होता. औरंगजेबाचा दूत भाऊ. त्याचा नायब म्हणून काकर खान पठाण हा त्यावेळी बुऱ्हाणपूरला तैनात होता. त्याला खास जिझिया कर वसूल करण्यासाठी तिथं नेमलं होतं. त्याच्याजवळ 200 ते 300 स्वार होते. यावेळी मराठ्यांची फौज जवळजवळ 15 ते 20 हजार असावी. तिथून 70 मैलांवरती वराडात मुघली प्रांतात मराठे धुमाकूळ करत होते. तिथून अचानक मराठ्यांनी बुऱ्हाणपुरावरती चाल केली. मुघलांना या गोष्टीचा जराही अंदाज नव्हता. मराठ्यांनी शहराबाहेरचे 17 पुरे अचानक वेढले आणि एकच लूट सुरू केली. कर्णपुरातील राजपुतांना त्यांनी निशस्त्र केले. 3 मैलांवरती असलेल्या अत्यंत श्रीमंत असा बहादूरपुरा मराठ्यांच्या तावडीत सापडला. या पुऱ्यातून एकही पैसा किंवा माणूस बाहेर जाऊ शकला नाही. लक्षावधी रुपये, जड जवाहीर, जिन्नस, सोनं नाणं यांची प्रचंड लूट मराठ्यांना मिळाली. मराठ्यांनी पुरांना आग लावली. त्या आगीचा धूर आभाळाला भिडला. आता शहरातील लोक आणि खुद्द काकर खान पठाण याला मराठी आल्याची बातमी समजली. त्यांच्यात मराठ्यांना प्रतिकार करण्याची मुळी ताकदच नव्हती. त्यांनी शहराचे मुख्य दरवाजे बंद करून घेतले आणि आतून तट, बुरुज, वेशी यांचा बंदोबस्त ते आता करू लागले. तटाला लागून असलेल्या पुऱ्यांवर मराठ्यांनी कब्जा केला. तिथं देखील त्यांनी प्रचंड लूट केली. आगी लावल्या. बाजूच्या पुऱ्यातील अनेक लोक आपल्या बायका पोरांना घेऊन जीव वाचवून कसेबसे शहरात येऊन पोहोचले. मराठे 3 दिवस धुमाकूळ करत होते. जमिनीखाली गाडली गेलेली संपत्ती देखील एव्हाना त्यांनी खणून काढली. प्रचंड मोठी संपत्ती यावेळी मराठ्यांना मिळाली. तटाला शिड्या लावून मराठ्यांनी शहरात शिरण्याचा देखील प्रयत्न केला, पण शहरातील मनसबदारांनी तटाबुरुजाला मोर्चे लावून प्रतिकार करायला सुरुवात केली. त्यामुळे आता ते शहरात दाखल होऊ शकले नाही. मराठ्यांनी सोनं, चांदी, जड जवाहीर, मूल्यवान सामान घेतलं. इतर जिन्नसांची त्यांनी पर्वा केली नाही. त्यांनी भांडीकुंडी, काचेचं सामान, धान्य, मसाले, वापरलेली वस्त्र हे सर्व लुटले होते. पण ते सर्व वाहून नेणे शक्य नसल्याने त्यांनी ते सामान टाकून दिलं आणि ते तिथून निघून गेले. ते गेल्यानंतर आगीत भस्मसात झालेल्या वस्तूंचा इतका सडा पडला होता की त्याचे वर्णन करणंही अशक्य आहे. मराठे बुऱ्हाणपूरच्या भागात पसरल्याची बातमी हेरांच्या द्वारे औरंगाबादला असलेल्या सुभेदार खान जहान बहादूर कोकलताश याला समजली. त्याने ताबडतोब कूच करून 3-4 दिवसांचा रस्ता एका दिवसात आक्रमिला. तो फर्दापूरच्या घाटापाशी येऊन पोहोचला. औरंगाबादून हे ठिकाण 32 कोसांवर आहे. सैन्य कूच करून येत होते. त्याच्या हालचालीसाठी आणि जनावरांना विश्रांती देण्यासाठी म्हणून खानजहान याने 3-4 प्रहर विश्रांती घेतली. पण तिकडे खानजहानच्या हितशत्रूंनी बातमी उठवली की संभाजीराजांचा वकील खानजहान याला जाऊन भेटला आणि त्याने त्याला भक्कम पैसे चारले आणि 4-5 प्रहर आपण इथंच रेंगाळा म्हणून बहादूर खान कोकलताशाला विनंती केली. मराठ्यांकडे लुटीचं बरंच ओझं होतं. खानजहान आपल्या पाठलागावर आहे याची बातमी त्यांना लागली होती. त्यांचे किल्लेही बरेच दूर होते. तिथपर्यंत पोहोचणं त्यांना शक्य नव्हतं. पण त्यातल्या त्यात जवळ असलेला किल्ला
म्हणजे साल्हेरचा किल्ला तो बागलाणात होता. मराठे चोपडा परगण्यातून, ज्याचा मुघल कागदपत्रात मुस्तफाबाद असा उल्लेख येतो, या वाटेने चालले होते. अशा स्थितीत खान जहानने फर्दापूरून डावीकडे वळून धरणगाव आणि चोपडा ही वाट धरून काफरांची वाट अडवायला सुरुवात केली अशी आपल्याला नोंद मिळते. पण मग मराठ्यांच्या वकिलाच्या विनंतीवरून तो सारासार विचाराच्या विरुद्ध वागून उजवीकडच्या वाटेने एदलाबादच्या दिशेने निघून गेला. मराठ्यांना ही बातमी समजली. बरोबर असलेली सोनं, चांदी इत्यादी लूट जितकी त्यांना नेता आली होती तेवढी मराठ्यांनी नेली. तिकडे खानजहान बहादूर खान कोकलताश बुराणपूरला जाऊन पोहोचेपर्यंत मराठे एव्हाना चोपड्याच्या वाटेने निघून 4 ते 5 दिवसात साल्हेरला येऊन पोहोचले. या बुराणपूर मोहिमेचा उल्लेख जेधे शकावलीमध्येही आलाय. मार्गशीर्ष मासी बुराणपूर हंबीरराव यांनी मारिला अशी आपल्याला नोंद मिळते. औरंगजेबाच्या दरबारी अखबार नोंदीत 19 फेब्रुवारी 1681 रोजी या विषयीची एक नोंद मिळते. त्यात लिहिलंय की बुऱ्हाणपूरच्या वृत्तावरून समजले की शत्रू सैन्य एकत्र जमून आले आणि या बातमीमुळे खानजहान बहादूरकडून काकरखान इथं आला होता. त्याने किल्ला बंद करून घेऊन खबरदारी बाळगली. शत्रू करणपुऱ्यावरती तुटून पडला, म्हणजे मराठे करणपुऱ्यावर तुटून पडले. राजपुतांना त्यांनी निशस्त्र केले आणि 3 दिवस शहरात राहून ते शहर लुटून गेले. यानंतर 23 फेब्रुवारीच्या अखबारातील नोंद यावरती अधिक प्रकाश टाकते. 23 फेब्रुवारीला नोंद आहे की 10,000 रुपये खैरात म्हणून खाशांच्या खजिन्यातून मुहम्मद अशरफ वल्द बख्त कमाल याच्या हवाला करून बादशाने फरमावलं की बुराणपूरच्या लोकांपैकी ज्यांची मालमत्ता सिवाच्या मुलाने लुटली त्यांना जाऊन हे पैसे वाटावे. याच संबंधी मुंतखबुल लुबाबे मोहम्मद शाहीचा कर्ता खाफी खान हा देखील लिहितो की या घटनेमुळे बुराणपूरचे प्रतिष्ठित नागरिक, मौलवी, विद्वान मंडळी घाबरली आणि त्यांनी मग बादशाहकडे अर्ज केला की आता काफरांचा जोर झाला, आमची अब्रू आणि संपत्ती नष्ट झाली, आता यापुढे शुक्रवारचा नमाजही बंद पडेल. त्यावरती मग बादशाह औरंगजेब भयंकर चिडला आणि मग मराठ्यांचा बिमोड करण्यासाठी आम्ही स्वतः येत आहोत असे त्याने कळवले. खानजहानची मनसब वाढवली होती ती त्याने रद्द केली आणि बुऱ्हाणपूरच्या सुभेदारीवरून त्याची उचलबांगडी करण्यात आली. याच दरम्यान शहाजादा अकबराचे बापाविरुद्ध बंड सुरू होते. औरंगजेबाला उत्तर देताना लिहिलेल्या एका पत्रामध्ये असा उल्लेख आहे की दक्षिण प्रांताची दुर्दशा झाली आहे. वास्तविक पाहता हा विस्तीर्ण भूप्रदेश म्हणजे भूवरील स्वर्ग आणि बुऱ्हाणपूर म्हणजे विश्वसुंदरीच्या गालावरचा तिळच, पण हे शहर आज उद्ध्वस्त होऊन गेलंय. थोडक्यात काय तर मराठ्यांनी बुऱ्हाणपुराला आणि ओघाओघाने मुघलांना चांगलाच हात दाखवला होता. मुघलांची शान असलेले बुऱ्हाणपूर सारखे शहर लुटून मराठ्यांनी त्यांना जणू आव्हान दिले होते. यानंतरचा काळ मराठ्यांसाठी आणि महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थी कठीण काळ होता. पुढे तब्बल 25 वर्ष मराठे अस्तित्वासाठी लढत होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाने महाराष्ट्रात गवताला देखील भाले फुटले. मराठ्यांनी सुरू केलेला रणयज्ञ औरंगजेबाला महाराष्ट्रातच मूठ माती देऊन शांत झाला आणि त्यामुळेच राज्याभिषेकानंतर अगदी लगेच केलेली ही बुऱ्हाणपूर मोहीम या सर्व घटनांची सुरुवात ठरली असे म्हणायला हरकत नाही. धन्यवाद. आपल्या चॅनलला प्रायोजित केल्याबद्दल गरवारे चॅरिटेबल ट्रस्टचे मनपूर्वक आभार.